मीडिया के साथ दूर होता है, व्हाट्सएप फेसबुक सगळं आम्हाला भेटायला सुद्धा येऊ नका, हॅलो वेळ घेतात मला. ते पत्के सरांचे आमचे ओळखी आहेत ना, आणि त्यामुळे मग लगेच ऑफिस फोन आला राज्यात दुसरा. भरपूर मेहनत घेतली. किती जण बघू ते देतो देतो कन्फर्मेशन. ओके ठीक आहे. महिला खूप आनंद झालाय, खूपच खूप मेहनत घेतली त्याने 13 महिने. एक ये स्वाती, ये स्वाती काँग्रेस घ्या, फोन घ्या ना, फोन घ्या. तुझं नाव काय तुमचं? एका वडिलाला याच्यापेक्षा मोठी आनंदाची गोष्ट काय आवश्यक की एका वडिलाला त्याच्या मुलाच्या नावानं ओळखलं जावं हे त्यानं सिद्ध करून दाखवले त्याचा मला खूप अभिमान आहे. त्याची लहानपणापासून इच्छा होती त्यामुळं त्याच्यावर माझी मतं मी कधी त्याच्यावर लादली नाहीत आणि त्यानं ते सिरियसली घेऊन खूप मेहनत घेऊन पहिल्याच अटेम्प्टमध्ये हे यश मिळवलं आहे. मला तर आकाश ठेंगणं होतं. कशी नेमकी तयारी तुम्ही करून घेतली होती काय? याच्यामध्ये त्याला फक्त त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी दिलेली मोकळीक. मी रिटायर होताना तो थोडा डिस्टर्ब झाला होता त्याचा, म्हणजे इंजिनिअरिंगला असताना कॅम्पसमध्ये सिलेक्शन झालं होतं म्हणे पप्पा मी कंपनी जॉईन करू, तर त्यावेळेस फक्त मी त्यावेळेस सांगितलं की बाळा म्हणलं तुझं 8वी 9वीपासूनचं जे ध्येय आहे त्याच्यापासून तू काही लांब जाऊ नको आणि रिटायर झालो म्हणजे काही आपल्या लाईफस्टाईलमध्ये फारसा बदल होणार नाही आहे, त्यामुळं तुला हवा तेवढा प्रयत्न कर. आणि त्यानं जास्त हे वाक्य सिरियसली घेऊन मेहनत केली आणि पहिल्या अटेम्प्टमध्येच त्यानं प्रिलिम मेन्स आणि इंटरव्ह्यूमध्ये हे आणि ऑल इंडिया रँक 22 ही साधी अचीवमेंट नाही आहे. एका वडिलाला परमेश्वरानं याच्यापेक्षा अजून काय मोठं वरदान द्यावं त्याचा मला अभिमान आहे. त्यांना यापुढं देशाची प्रामाणिकपणे सेवा करावी ही इच्छा आहे आणि त्याचं खूप नावलिक व्हावं, तो खूप मोठा व्हावं ही इच्छा आहे. धन्यवाद सर. आनंद तर खूपच आहे आणि आई वडिलांचं स्वप्न साकार केलं त्याचा एक अभिमानसुद्धा आहे. कशी तयारी नेमकी केली होती आपण सर? सर 18 पासआउट झाल्यानंतर इंजिनिअरिंग डिग्री घेतल्यानंतर 1 वर्ष पूर्ण प्रिपरेशन पुण्यात केलं आहे मी आणि तिथूनच मग 19 UPSC सिव्हिल सर्व्हिसेसचा अटेम्प्ट दिला आणि आज रिझल्ट आले. बीडीसारख्या ग्रामीण भागामध्ये अनेक विद्यार्थी याची तयारी करत असतात, आपण काय त्यांना आपण सांगू शकतो? सर ही परीक्षा एकदम मेहनत, दुसरी स्ट्रॅटेजी आणि तिसरं तुमचं डेडिकेशन. तर कोणताही विद्यार्थी असो, ग्रामीण भाग असो का शहरी भागातला असो, मला वाटतं की या क्वालिटीज असतील आणि हार्डवर्क करण्याची एक कॅपॅसिटी असेल आणि इच्छा असेल तर कोणताही ग्रामीण किंवा अर्बन असा कोणताही बॅरियर न येता सक्सेस नक्कीच कोणत्याही विद्यार्थ्याला भेटू शकेल. सर फायनान्शियली इकॉनॉम आणि मेंटलीसुद्धा आई वडिलांचा नेहमीच खूप मोठा आधार आहे आणि त्याच्यानंतर की एक कधी जेव्हा खचलो तेव्हा धीर देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. सिनियर्स असतील, त्यानंतर मेंटर्स असतील, यांचासुद्धा पूर्ण प्रिपरेशन थ्रू सपोर्ट राहिलेला आहे आणि मला वाटतं की माझ्या यशामधलं एक खूप मोठा वाटा त्यांना जातो. साधारण किती वर्षाचा कालावधी तुम्हाला या सगळ्याचं प्रिपरेशन करण्यासाठी?
सर 2018 पास आउट झाल्यानंतर पूर्ण एक वर्ष पूर्ण स्टडी झाला आणि त्याच्यानंतर 19 प्रोसेस सुरू झाली. प्रिलिमिनरी एक्झामिनेशन जूनमध्ये झाली, त्याच्यानंतर सप्टेंबरमध्ये मेन्स आणि आता इंटरव्ह्यू जुलैमध्ये. तर साधारणतः एक वर्षाचा पूर्ण प्रिपरेशन आणि एक वर्षाची प्रोसेस असे 2 वर्ष लागली. सर की आता आपण आपला टॅलेंट किंवा आपल्या कॅपॅसिटीज या देशासाठी युटिलाइज करणं हेच एक मला मोटिव वाटतं आणि चांगली ट्रेनिंग घेऊन आणि चांगले गुण संपादन करून महाराष्ट्राला आणि देशालाही खूप एक अभिमान वाटावा असं कार्य करणं हेच माझं ध्येय आहे.